भावी जिया हे बघा वरती गेलेली आहेत त्या रूममध्ये. आता आपण पण आतमध्ये जाऊन बघूया. खरंच लय भारी वाटतं हे बघा. बाय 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 बाय, मजा तुमची. आम्ही दमलो आता. अंगारा, अफगाणी, गुलाबजाम, त्याच्यानंतर स्ट्रॉबेरी पेस्ट्री, त्याच्यानंतर श्रीखंड, सोलकढी, ताक, चिकन कोल्हापुरी आहे, त्याच्यानंतर चिकन तंदुरी आणि मटन मसाला. कॉम्बिनेशन आहे एक नंबर. तो सुअर है हमारे सामने तो नाचेगी. मटर पनीर, व्हेज मक्खन वाला, योगर्ट आणि गाजर. हे योगर्ट खायचो आहे हो. इथे चिकन हंडी ही बघा, त्याच्यानंतर रश्मी तंदुरी ही बघा. आई शपथ खतरनाक यार. आणि बांगडा फ्राय. माझा ताट तुम्ही बघू शकता. फ्रूट्स घेतलंय, इडली सांबार भुर्जी घेतलंय प्रोटीनसाठी, चटणी लिंबू पाव. नमस्कार मंडळी, तुमचा स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी लय एक्सायटेड आहो. तुम्ही म्हणत असाल लय दिवस झाले ब्लॉग येले नाही. कमेंट पण होते काय काय जणांनी तुमचे ब्लॉग येत नाही. तर मंडळी भावी जयाची एक्झाम चालू होती त्यामुळे आम्ही ब्लॉग बनवले नाही. आणि काल काय परवाच्या रोज ना परवाच्या रोज एक्झाम संपली आणि हे बोलले होते एक्झाम संपल्या आमका रिसॉर्ट का जाऊचा. त्यामुळे आम्ही आता रिसॉर्ट का जातो. आता तर सुट्टीवर सुरू झाले नाताळचे आणि लोक आता फिरूक जाणार आहेत. त्यामुळे आता ह्यांची एक्झाम पण संपली. आम्ही फ्री झालो आणि आम्ही जातो सफाळ्या का विहंग विहार रिसॉर्ट का. आणि लय जणांनी कमेंट पण केली नव्हती तुम्ही विहंग विहार रिसॉर्ट का जावा म्हणून सफाळ्याक म्हणून. तर लय दिवसाचा प्लॅनिंग होता. तर आता एक्झाम पण संपल्या, मौका बी आहे, दस्तूर बी आहे. तर आम्ही आता जातो सफाळे का विहंग विहार. चला लेट्स गो गाई सफाळे. आम्ही आता कोपर स्टेशन का येऊन पोचलो. तुम्ही बघू शकता हे आहे आमचा कोपर स्टेशन आहे. आणि इथून आम्ही आता वसई का जाणार. तर वसईवरून सफाळे. चला लेट्स गो गाईज. तर म्हणजे आम्ही कोपरवरून वसई का इलो आणि वसईवरून ट्रेन पकडून आता आम्ही विरार का इलो. आता एक नंबर प्लॅटफॉर्म का इला विरार. आता विरारवरून आपण सफाळेला जाणार. चला या का लागला तुझ्या ह्या बायला. चला गाईज लेट्स गो. विरार इला आमचा. तर म्हणजे आम्ही आता विरार स्टेशन का येऊन पोचलो आणि विरार स्टेशनवरून डहाणू ट्रेन पकडतो आम्ही. सफाळे स्टेशन का आम्ही इलो आणि इथून आता रिक्षा पकडतो. फायनली आम्ही येऊन पोचलो विहंग विहार रिसॉर्ट का. तुम्ही बघू शकतास ह्या बघा. आणि आता आम्ही इलो आमची बुकिंग आहे. ओके ओके. तर हे बघा आमचे चौघांचा 4 तिकीट आहात. 4 तिकीट माझ्या कुठलं घेवा खायचं आहे. चला सेमच आहेत ते. गाडी असून जाऊचं वाटतं. चला गाडी असून आता जाऊचा आमका. माठ बीड लय आहेत बाबा. झाडा बिडा काय झाडी काय डोंगर सर्व एकदम ओके आहे. गार्डन पण आहे. फायनली आम्ही आमच्या रूम जवळ इलो. अक्षरशः गावात इल्यासारखं वाटतं. लय भारी वाटतं यार. आता आम्ही फ्रेश झालो सर्व आणि आता आम्ही जेवक जातो. तर ते कुपन आहेत ना. तर हे बघ ब्रेकफास्ट डिनर हां लंच नंतर हाय टी होणार संध्याकाळी, नंतर डिनर रात्री आणि ब्रेकफास्ट आम्ही वाटेक लागलो 10 वाजता. तर ते प्रत्येक वेळी असं फाडून नाही घेणार आहे. हाय फाडू का हाय स्कॅन करू. हे वायफायसाठी स्कॅनर आहे. ही आमचा तिकीट आहे. प्रत्येकाका एक एक दिलेला 4. तर चला मंडळी आपण जेवक जाऊया. हो हो ना. आम्हाला लय लांब 9 वाजता बाहेर पडलो ना. 9 वाजताच बाहेर पडलो. तर मंडळी आता वाजले किती वाजले? 1 वाजलो ना. 1:30 वाजले. 1:45. बापरे 1:45 झाले. आणि मला वाटतं 3 वाजेपर्यंत जेवण असतात. तर आम्ही आता जास्त वेळ नाही कारण भूक पण लय लागली. आम्ही आपले चलो लेट्स गो गाईज. म्हणजे आम्ही आता जेव केलं आणि हे सर्वजण रेमटा होतं व्हेज नॉनव्हेज. तर आता आम्ही पण जातो. म्हणजे व्हेज नॉनव्हेज अक्षरशः सर्व. तर हयसून सुरुवात हा
लोणचा नंतर लिंबू, सॅलॅड, कांदो आणि आहे चीज कॉर्न बॉल नको. आणि हय काय हा पापड हा, स्वीट कॉर्न सूप हा, पुरी हा, बटर रोटी, स्टीम राईस, दाल तडका, त्याच्यानंतर पनीर काय आहे पनीर अंगारा, त्याच्यानंतर अफगाणी मुगाची भाजी आहे. हा अरे हेल्दी आहे, मुगाची भाजी आहे, गुलाबजाम, त्याच्यानंतर स्ट्रॉबेरी पेस्ट्री, त्याच्यानंतर श्रीखंड, सोलकढी, ताक, आणि चिकन चिकन तंदुरी आहे, चिकन कोल्हापुरी आहे, त्याच्यानंतर चिकन तंदुरी आणि मटन मसाला. आई शपथ चिकन मटन सर्व अक्षरशः आणि तुम्ही काही आहे घेऊ शकता या बघा. तर आता आमचा घेतो आम्ही आणि जोग बसतो. आम्ही आई जोग बसलो आणि आता भाई जियान घेतले ना नॉनव्हेज तुम्ही बघू शकता ह्या बघा. आणि भावीन आहे व्हेज घेतले ना, मी पण आहे नॉनव्हेज घेतलं आहे. चिकन तंदुरी, चिकन कोल्हापुरी, मटन, भात आणि सॅलॅड, भाकरी, स्वीट कॉर्न, सूप असं मी सर्व घेतलं. तर म्हणजे आमचा जेवण वगैरे झाला. भावी जे खायत ती खेळून गेली पण आई शपथ त्यांना थार ना. हे भारी आहेत ना रूम, म्हणजे है ना भारी. हे पण हा एक रूम हा. हे काय हा अरे कंटाळूच येणार ना, एवढा मोठा आहे बापरे. हे पण रूमच आहेत ना हे. आणि ही आहे खेळूक सुरुवात पण केल्याने यांच्याने. सायकली पण, सायकल घेऊन पण तुम्ही फिरू शकता. हे बघ हे सुरुवात केल्याने मला वाटतं विल्ला वाटतं ह्यांचं. आणि थंय आमचे ते फॅमिली रूम आहेत आणि हे आपल्या ह्यांच्यासाठी वगैरे आहेत, कपलसाठी वगैरे. बापरे एवढी मोठी जागा आहे ना, बापरे. नारळाची झाडा बिडा भरपूर थंय शो होणार ते रात्री. सगळी माडाची झाड आहेत ना. चल ना भावी ये आता खाली बघूया. ये ना भावी ये आता बरंच रो भावी. जिया का आकडून दाखवतो भावी. ए येवा तुम्ही त्यांचा बघू नको, तुम्ही येवा खाली नाही तर पडशाल काहीतरी. तुटात तुम्ही बसले लहान पोरांचा. आम्ही तुम्हा होम जाऊन आमच्या स्वीट फॅमिलीचा होम मध्ये यावं ना. हो आपला रूम हा काय. ओके ओके पहिला 8 नंबर, दुनिया 10 नंबरी तो आम्ही 8 नंबरे. तर म्हणजे 2 बेडरूम हा. पाणी आहे, ग्लास आहे, फोन पण आहे, 111 नंबर आहे. तिकडे ठेवायला जागा, दागिने ना आम्ही गरीब आहोत. टीव्ही आहे लॉग बिग बघूसाठी, ड्रॉवर आहे, तिकडे चप्पल ठेवण्यासाठी आहे. हा बॅग साईड ठेवण्यासाठी सॉरी. आणि रूम लय ऐसपैस आहे तुम्ही बघू शकता. असे बघा AC पण आहे आणि फॅन पण आहे आणि वॉशरूम. आणि वॉशरूम काय काच पण आहे, म्हणजे पडदो पण आहे, तुम्ही पडदो खाली करू शकता. आणि थांबा दाखव, हा दाखव जे आहे. बाय बाय. हा हे बघा ओके. का बघ काय ते झेंडो फडकावता की काय 26 जानेवारीचं. हा बस बस आता वर कर. तर मंडळी हे रूम पण खरंच ऐसपैस आहे. आपला रूममध्ये रूम तर ऐसपैस आहे आणि हे बाथरूम पण खरंच लय मोठं आहे आणि साफसुथरं आहे एकदम. हो बघा एकदम साफसुथरं टॉयलेट. आणि हाय काय आहे ब्रश आहेत ना, 4 ब्रश आहेत. याच्यात 2 ब्रश आहेत आणि त्याच्यात 2 ब्रश आहेत. हे बघा कोलगेट पण आहे आणि साबण पण आहेत ना, 4 साबण आहेत. हे बघा आपल्या चौघांसाठी. हा वेगळं ब्रश पण आहे, कोलगेट आहे, साबण आहे, हँडवॉश आहे, सर्व अगदी मस्तपैकी आहे. हे बघा हे आरसो पण आहे. हा आणि हा शॅम्पू आहे, एकाच शॅम्पू
आणि एकाच साबण. मंडळी आता वाजल्या 3:30 आणि आम्ही आता झोपत नाही हो, कारण हे ऍक्टिव्हिटीज करूसाठी लय हे बोटिंग आणि फिशिंग हा, टॉय ट्रेन हा, बीच हा, स्विमिंग पूल हा, रेन डान्स, स्लाइड, हे बघा तुम्ही हे बघू शकता. आणि प्रत्येकाचा टायमिंग दिलेला. आता बोटिंग आणि फिशिंगचा टायमिंग 9 AM to 1 PM आणि 3 ते 6:30. मग आता 3:30 वाजले तर आता हे जातं. आणि हे पण 3 ते 6:30 टॉय ट्रेन. बीचवर किती वाजता जायचा? सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत बीच आहे. तर आता आणि स्विमिंग पूल पण हा, रेन डान्स हा आणि स्लाइड्स वगैरे ते सर्व आहेत. त्याशिवाय हे इंडोर गेम आहेत, हे बघा सर्व क्रिकेट, फुटबॉल हे आउटडोर आहेत, पण ते ह्याच्यातच आहेत, ते आतमध्ये आहेत. आणि सायकलिंग हा, आर्चरी, बॅडमिंटन, तर सर्व हे आहे ना. म्हणजे आता आम्ही दुपारचे मोस्टली काही जातो ना, आम्ही झोपतो, पण काही झोपूची गरजच नाही, एवढ्या ऍक्टिव्हिटी. आणि उद्या सकाळी ह्यांचं आणि सकाळी लवकर ह्यांचं हे हा, आणि हे सर्व आमचा तर आता आम्ही निघतो आणि एक एक जसा जसा होईल, म्हणजे टॉय ट्रेन, त्याच्यानंतर टॉय ट्रेन हा. तर आता आम्ही तयार वगैरे झालो आणि जेवलो तर मस्तपैकी आम्ही काळोख झालोय असं. संध्याकाळ झाली का रात्र झाली? अरे होय, लय म्हणजे असा वाटतं की काळोखच झालो. तू बाथरूम दरवाजा बंद करा, बाथरूम बंद करा, लाईटी बंद करा, सर्व चला चावी बिवी घेवा आणि चला. काही आता वेळ नाही आपल्या, चला सर्व. माझी पर्स कोण घेणार? पर्स घ्या माझी. किचाट करू का? किचाट काय? आणि हा लेक हा, ही नदी हा का ह्यांची काय हा. आणि हे रूम बघा किती भारी वाटतात ते, बापरे. मासे आहेत काय? आणि भारीच वाटतं ना. हाय टिंग करू जाऊया. ट्रेन मध्ये बसू. आपला काय मोटरमॅन कोण आहे? दोस्त ट्रेनचा ड्रायव्हर कोण आहे? मोटरमॅन कोण आहे? तर आम्ही आता बोटिंगसाठी जातो. बोटिंग नाही, सॉरी शक्तिमान, ट्रेनमध्ये जातो आता. बसा बसा. बाय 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 बाय, मजा तुमची. ये थांबा, ये मी पण येतोय, माका घेवा. गाइस रुको, भागो, मेरे बच्चे खतरे में है, मैं दौड़ रहा हूँ. इलय मी. चला चला जाऊ देत मंडळी. राम राम मंडळी. खरंच लय भारी वाटतं यार, हे व्ह्यू वगैरे सर्व खतरनाक आहे एकदम. टॉय ट्रेन फिरून इलो आणि आता आम्ही जातो बोटिंग करू का. काही नंबर लागलेले आहेत. अरे खाली जाऊ कसं, एक मिनिट. हे चला सावकाश हा, सावकाश. आता कोण बसताय? जिया आहे बसा. आणि ना दीपाली भावी आहे बस. दीपाली आहे बस. हा, बॅलन्स होय. चल भावी, चल भावी, जा, घाबरू नको, चल. तुम्ही आहे बसा आणि करा तुम्ही, आम्ही दमलो आता. जिया का मारूचा हात टिल्लो होय ना जिया. भावी मार तू, माझ्यावर पाय मारू नको फक्त. टर्न मारू का माझ्या हातात पैसून एक टर्न मार कोणा येत झोपू शकते की येतच ना. कोण येतं ते बघा नाही डुबूची. आम्ही आता दमलो, बोटिंग चालव आणि आम्ही हईलो पाणी पिऊ का. आता नारळ, केळी वगैरे सर्व ज्यूस बीस तुमका हे मिळतील. हे बघा, पण हे विकत, हे फ्रीमध्ये नाही. ह्याचेच नारळ आहेत का खैसून आणतास? तुमचं शॉप आहे हा? हे दोनच नारळ आहेत, त्यामुळे भावी जिया आमचे आहेत नारळ पाणी पितं. भावी गेला, जिया भावी जिया वरती गेली आहे स्लाईड वरती. काय झालं, नाकात गेला पाणी. जिया वाट बघता.
आता इला द्या. हे का आला डायरेक्ट पाण्यात. पण पाणी खोल नाही जास्ती. स्विमिंग करून झाला आणि ह्याचं हाईट टी चाय पिणारच का तुम्ही? गाईस आमच्या ह्या खतरनाक स्टंटसाठी कमेंट करा. बर्फाच्या पाण्यात हे चाय पिणारच काय? थंडी वाजता चाय पित नाही गरम बिस्किटा पण. थंडी वाजता आम्ही आता सर्व चाय पाण्यासाठीच इलेले आहात आणि काय काय आता बघूया. किती काय पैसे काढता की काय? कुपन दाखवायचे लागतात ना. कॅटरिंग का आपले गाववालेच आहेत त्यामुळे बिंदास येवा आणि बिंदास खावा. मालवणचे आहेस ना? आचरा मालवण. हां पाव भाजी बटर भाजी बटर लिंबू कांदा आणि यांच्याने हे बघा भरून घेतल्या नाही. चाय कॉफी आणि बिस्किटा. खय 2 पाव घेतल्या ना. दीपाल्याने पण 1 पाव घेतल्या ना. आणि सर्व आता इल्यात आहे चाय वगैरे पिऊ. हे बघा आणि चाय कॉफी वगैरे आहे ही बघा. लय टाईमपास आमचं झालो आणि आता लय काळोख झालो आणि आम्ही बीचवर जातो. म्हणजे हाय स्पेस वगैरे भरपूर आहे त्यामुळे खरंच मजा येतात. हाय काहीतरी प्रोग्राम वाटतं. बीचवर इलो सनसेट बघू का पण हाय सनसेट होऊन गेलो आणि काळोख झालो अक्षरशः. हे बघा समुद्राचा पाणी खय गेला ताच कळत नाही आमका. काय सकाळी येऊया आहे बीचवर आणि हे झोपाळू वगैरे हा हे झोपाळू घेऊया. बाबलो आणि पिंटो पण हा. पाणी लय बाहेर गेला वाटतं. हे सायकलवाले काय आहेत? बापरे. 3 4 5 6 आणि साऊथची सून आणि झील टेबल टेनिस खेळतात आणि बाबल्याची पूर्ण गँग हे कॅरम खेळतात आणि साऊथीन हे बसली आहे. विक्रोळी एक कंपनी आहे आणि ते सर्व स्टाफ त्यांचं रिसॉर्ट काढलेलो आहे आणि ते सर्व आमचे म्हणजे त्याच्यातले बहुतेक लोक आमचे व्हिडिओ बघतात आपले सबस्क्रायबर आहेत. तर त्यांचा हा इव्हेंट आहे म्हणजे डान्स वगैरे हा पूर्ण त्यांच्या माका वाटतं 50-60 लोक आहेत ते. त्यांच्याने आता हा येऊन आमका इन्व्हाइट केलं की आमच्या कार्यक्रमात येवा म्हणून. माका वाटतं रेकॉर्ड डान्स वगैरे त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे काय नाही काय असतील. काय आता नक्की आमका पण माहीत नाही. तर आम्ही जातो तो कार्यक्रम बघूया आणि परत ते बड्डेचं पण कार्यक्रम आहे मग आम्ही बघितलं. थंय इन्व्हिटेशन नाही आमका. थंय असता तर आम्ही फायद्यात गेलो असतो कारण ते पापलेटा फ्राय करत होते. कारण एवढं भारी इव्हेंट आहे. तुमका झलक दाखवतो आम्ही थंय जाऊन आणि ह्याचो पण झलक दाखवतो आम्ही. तुम्ही कार्यक्रम वगैरे बघा आणि त्याच्यानंतर मग 1 तास जायतच 9 वाजता मग जेव आणि आपले येऊन अंथरून घातलेलाच हा ढकलून देऊ आणि सकाळी 10 वाजता बीचवर वगैरे जाऊ आम्ही आणि नंतर कल्टी मारू. होय ना? तर चला मंडळी जाऊया आपण कार्यक्रम बघूया. आणि आम्ही कपडे नॉर्मलच घातलं जे होते तेच म्हणजे मागच्या सीटवर बसू आम्ही. लेकिन हम तो सुअर हैं, हमारे सामने तो नाचेगी. तर म्हणजे त्यांचा अजून कार्यक्रम चालू आहे पण वाजल्यात 9 आमका लागल्यात भूक आणि येता पण झोप. त्यामुळे आता जाऊन जेवणार आणि जाऊन झोपणार मस्तपैकी. चला लेट्स गो. डिनरसाठी आम्ही हा इलो आणि ह्यांचा ना सर्वात भारी म्हणजे काय आहे म्हणजे ही यांची प्रॉपर्टी तर भारीच आहे आणि सर्वात भारी म्हणजे यांचा जेवण. आणि एवढ्या काय काय म्हणजे स्वीट म्हणा किंवा व्हेज म्हणा नॉनव्हेज म्हणा पनीर म्हणा तंदुरी म्हणा व्हरायटी म्हणजे एवढे असतात ना. तेच आता तुमका दाखवतोय म्हणजे तुमका समजत की आहे व्हरायटी किती आहे. दीपाली तू दाखवली मॅडम आमचे सर्व दाखवतात काय काय आता. हैसून दीपाली हा हैसून सुरुवात. लिंबू हा लोणचं आहे सर
नंतर ग्रीक सॅलड फर्स्ट टाइम ग्रीक सॅलड म्हणजे आयुष्यात आम्ही पहिल्यांदा बघितलं होय. खाणार आहोत. ग्रीक सॅलड नंतर चना सॅलड आहे मंचुरियन ड्राय हा दही वडे हत पापड हसायचं हॉट अँड सॉल्ट सूप न्यूडल्स नंतर कुलचा भाकरी आहेत तांदळाचे जिरा राईस दाल मखनी हा मटर पनीर व्हेज मक्खनवाला योगर्ट आणि गाजर हे योगर्ट खायचो आहे हो. या दही वेगळा बापरे. तर म्हणजे नॉनव्हेज मध्ये काय काय हा आपण बघूया. एक्साइटेड आहो आम्ही. इथे चिकन हंडी ही बघा. त्याच्यानंतर रेशमी तंदुरी ही बघा. आई शपथ खतरनाक यार. आणि बांगडा फ्राय. आई शपथ नॉनव्हेज मध्ये तर काय विचारून सोय नाही. मगाशी सर्व पदार्थ दाखवलंय त्याच्यातले बहुतेक सर्व मी घेऊन इलोय. मंडळी गर्दी नाही पण दर्दी आहेत हे तिघे. पिक्चर बघतात. ह्यो पण एक दर्दी आहे. पिक्चर बघताय हो बघ. काय गर्दी जेव का हय ना या हय फक्त थंय गर्दी आहे. ही बघा तुम्ही बघू शकता हाय जेवसाठी लय गर्दी आहे. आणि पिक्चर बघू फक्त दर्दी प्रेक्षकात 3 आणि 1 4. तर हे आता परत एकदा गार्डन का इल्यात यांना काय झोप येत नाही. जेवले ते जिरव का इलेली आहे. तर मंडळी आम्ही दोघांनी ह्यांका वर चढवलं आणि वरतीच ठेवलं. भावीच्या वजनामुळे जिया वरती गेली आणि अडकली आणि दीपाली पण वरती जाऊन अडकली माझ्या वजनामुळे. माझं वजन 75 आणि ह्याचा म्हणजे 55. ठेवली आता आहे. आसमान से गिरी खजूर में अटकी तशी गत झालेली आहे यांची. लेट झोपलो होतो त्यामुळे लेट उठलो. 7 वाजता उठलो आम्ही हो ना. 7 वाजता उठलो आणि आता वाजले आहेत 9 वाजता नाश्ता सुरू होता. तर आता आम्ही तयारी केलो. पण आम्ही पहिले आधी जातो बीचवर. कारण काल संध्याकाळी एक पूर्ण काळोख झालं होतं. आमका बीच बघूक नाही भेटलो त्यामुळे थंय जातो बीच बघतो आणि तुमका पण दाखवतो आणि त्याच्यानंतर नाश्ता वगैरे कर. ट्रेन चालू झाली का ना. ट्रेन चालू झाली शाबास. म्हणजे एकदम वातावरण सकाळचं मस्तच वाटतं. अजून जरा लवकर येऊ का आता. आमका लेट झाला झोपून राहिलो आम्ही. हे पण शेती करणार वाटतं. हे पण शेती करणार. काल हे पार्टी झाली होती वाढदिवसाची. तुमका ती क्लिप टाकते हय मग तुमका समजात. जास्त शूट नाही केलंय मी. रात्री आहे काय दिसत नव्हता पण पाणी आज पण लय लांब आहे. हे बघा एकदम भारी वाटतं. लांबच्या लांब एकदम समुद्र. कॉम्पिटिशन आहे 1 नंबर. या फास्ट मारता 1 नंबर कोण होता बघूया. या आयुष्यावर हे फास्ट कर लवकर. कमॉन. इकडे भारी वाटतं. इकडे सायकल चालव हवे होते आपण. मस्त होतं अरे. हाय आपण इलोच नाही सायकल घेऊन पण लय लांब आहे आणि कवग्याचा ग्रुप पूर्ण आहे. फोटोशूट चालू आहे. चल लवकर. हे बघ ट्रेन इली आहे. हे बघा ट्रेन इली. आपल्या ट्रेन चुकणार. हे बघ जावा लवकर. ट्रेन पकडा. गेली ट्रेन. थांबली. गाईज आम्ही ट्रेन मध्ये बसलो आणि आमची ट्रेन आमच्या जाग्यावर इलेली असा. चला उतरा. लय झाला तुमचा. ट्रेन पकडून नाश्ता करू गेलो. तर नाश्त्यात काय काय हा आता तुमका सर्व दाखवतो. चला लेट्स गो. तर मंडळी जेवण जेवढा भारी होता तेवढाच भारी ह्याचा नाश्ता. त्या बघून पण शॉक झालो आम्ही. त्या तुमका दाखवतो. कॅनबेरी ज्यूस मस्क मेलन पपई ब्रेड बटर आणि हय ह्या साईड का परत सुरू झाला ती नाश्ता. हे बघू शकता जिलेबी आहे फाफडा आणि हे काय पोटॅटो चिली इडली सांबार चटणी मिसळ फरसाण कांदा लिंबू
दही पण साबुदाणे आहे वडे आणि आहे. साबुदाणे वडे आणि दही या आता साबुदाणे वडे इले आहेत दही तर हाच त्याच्यानंतर हाय चॉकच ओट्स त्याच्यानंतर दूध चाय आणि बिस्किट त्याच्यानंतर कॉफी हे कॉफी आणि त्याच्यानंतर हे कॉफी गुड्ड्या आणि हे भुर्जी मी आहे फ्रूट्स घेतलं आहे इडली सांबार भुर्जी घेतलं आहे प्रोटीनसाठी चटणी लिंबू पाव म्हणजे अर्धा सामान घेतलं आहे अर्धा सामान घेतलं नाही जिलेबी फाफडा वगैरे सर्व मी फक्त एवढाच घेतले नाश्ता वगैरे आमचं झालो बॅग पॅक वगैरे केलं आणि आता आम्ही जस्ट निघतो रिक्षावाला बोलवलं पण है ना अजून पण रूम ऑप्शन आहेत आता हे आम्ही राहिलो होतो ना हे फॅमिली रूम होते हे बघा समोर हे सर्व ना 10 फॅमिली रूम आहेत आणि है ना 5 ग्लास रूम आहेत म्हणजे पूर्ण काचीचे आहेत आणि एक हा तो लेक साईड व्ह्यू ट्रायंगल शेपमध्ये काचीच होता तो पण ते दोन्ही तुमका दाखवतो आणि आम्ही निघतो मग तोपर्यंत रिक्षावालो पण येत म्हणजे तुमका पण जर येऊचा असात तर तुमका पण वेगवेगळे ऑप्शन आहेत ते तुमका भेटतील आणि खरंच आणि फूड क्वालिटी तर एक नंबर आहे जेवण व्हेज नॉनव्हेज लय भारी आहे तर चला ग्लास रूम आपण बघूया अरे एकदम लॅविश रूम हा लय भारी आहे ग्लास रूम म्हणजे क्लास रूम आहे हो अक्षरशः आणि दीपाली हे पडदे उघडता हे बघा आई शपथ वाव यार आम्ही खैर हवलं होतो यार ह्या भारी होता पण ह्याचं ना बुकिंग 1 महिना अगोदरच असतं म्हणजे बुकिंग भेटत नाही तुम्ही बघू शकता आणि आम्ही लगेच ह्यांची परीक्षा संपल्यानंतर ह्यांका ता लिहिलो त्यामुळे आम्ही लगेच केलं आणि हे बघा कसे आहेत ते भारी एकदम यार आणि वॉशरूम पण तुम्ही बघू शकता असे यार खतरनाक खरंच मजा आई सोबत लॉकर पण दिल्याने आहे खतरनाक यार हे पूर्ण ग्लास रूम आहेत हे बघा हैसून आणि भावी जी हयत हाय हे पोरांसाठी खेळूसाठी लय काय नाही काय त्यामुळे ही ऐकत नाही चला तर मंडळी आता ग्लास रूम तुमका दाखवलं आणि आता ह्यो ट्रायंगल रूम दाखवतो भावी जिया हे बघा वरती गेलेली आहेत त्या रूममध्ये आता आपण पण आतमध्ये जाऊन बघूया खरंच लय भारी वाटतं हे बघा फिशिंग पण करतात आणि हे मासे पण भेटतात असं नाही की मासे भेटत नाही हिंका हे मासे भेटले होते तर मंडळी आता तुम्ही बाहेरसून दाखवलं आता आतमधून तुमका तो ट्रायंगल रूम दाखवतोय कसवा चला भावी जिया हे वेलकम शाबाश जिया काय करताय पडदेवर करता हे बघा तर मंडळी हा बेड हा म्हणजे दोघे जण हे राहू शकतात हा वॉशरूम हा हे बघा नीट आणि क्लीन ट्रेन ऐसूनच जात हे बघा हा स्टेशन हा त्यांचा हे बघा विहंग विहार स्टेशन दिसता की ना हां दिसता अजून जवळ आवा तर अजून जवळ हे बघा विहंग विहार आणि हे बघा हे फिशिंग करतात ते आपण केली ना फिशिंग अरे मासे भेटले होते त्यांका हो मासे भेटतात त्यांका आणि खरंच भारी आहे ह्यो रूम आणि वरसून पण तुमका दाखवतो हे का नाही चढूक जमत चला चला बघा मगाशी शूटिंग केलं ना हां ती हाय उभी होती ही तिघा जण आणि ट्रेन हैसून जायत होती ती हे बघा पण बेड हा म्हणजे हाय पण एक कपल झोपू शकता म्हणजे फॅमिलीसाठी भारी आहे 2 जर फॅमिली असेल एक फॅमिली वरती आणि एक फॅमिली खालती आणि दोघोल्यांका ह्यो व्ह्यू भेटणार हो बघा खरंच भारी आहे चला मंडळी तर सर्व दाखवून झाला तुमका सर्व रूम आता आपण आपले वाटेक लागूया ट्रेन येता ना हे बघा ते बघा म्हणजे तुम्ही हाय बसू शकतास आणि हे ट्रेन बघू शकतास हे बघा ट्रेन हा पूर्ण राऊंड मारता म्हणजे ऐसून असा नेणार आणि गोल राऊंड मारून